उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। गाडीला 5 दिवस पूर्ण लाईट नाही। अधिकाऱ्यांना फोन केला, एक अधिकारी उचलत नाही। वायरमॅनला फोन केला, वायरमॅन उचलत नाही। यादव साहेबांना फोन केला तर ते उचलत नाही। मग निधी नाही सरकारने देऊ आहे ना। रवींद्र चव्हाण पालकमंत्र्यांनी आमच्या डीपीवरती सही केली ना, का केली नाही? विनायक राऊतांनी सांगितलं तुमचं 2 गावाचे डीपी दिलेले आहेत सँक्शनसाठी, तुमचे केले नाही, बाकीचे केले। आम्हाला का वळवलं त्यांनी? अधिकारी ना तुमचे ऐकत नाही। आता आम्ही बांध्यात गेलो होतो अधिकाऱ्यांना भेटायला, उडवाउडीची भाषा। कारण काय तुम्ही बिल घेतात, नाहीतर एक महिन्याचं बिल सोडून द्या लोकांना। लाईट आता 600 रुपये घर कनेक्शनला बिल दिलं, 1000 रुपये 500 रुपये बिल येतं। असं नाही उपयोग। आता तुम्ही काय करा, एक महिन्याचं बिल सोडून द्या लोकांना। चव्हाण साहेब, गाव तिथे वायरमॅन नेमा, माणसं भरती करा। मुलं 12वी 15वी ग्रॅज्युएट झाले, शिकले, कशी हवी तुमचं सांगा। मी MSc ऑफिसची मुलांची भरती मी देतो माणसं तुम्हाला, कशी हवी, किती पगार देणार सांगा। आणि हे नवीन पोरगे आहेत मी माझ्या वैयक्तिक बोलत नाही, मी ह्या 20 गावांसाठी बोलतो। आणखी त्याच्यावर 2 मुलं टाका, तुम्ही गव्हर्नमेंटने टाकावी। सगळं डिपेंड नाही म्हटलं तर लाईटीवर आहे। फक्त एवढंच का तुमचे जे कर्मचारी आहेत ना त्यांनी जरा कोऑपरेट करू देत लोकांना, जर फोन तरी उचलून सांगून देत बाबा आणि अर्धा तासाने लाईट येणार किंवा 1 तासाने लाईट येणार, काम चालू आहे। फक्त उत्तर देणार ना, अपेक्षित काय सांगा, समाधानकारक उत्तर देणं गरजेचं आहे। डीपी नव्हता आणि ते डायरेक्ट कनेक्शन होतं, ते लाईट म्हणजे जर काही झालं तर लगेच ती कट व्हायला पाहिजे ना, लाईटवर तसं झालं नाही। मग असे ऑडिट व्हायला पाहिजे, त्याचा सर्व्हे व्हायला पाहिजे, हे काहीच झालेलं नाहीये। वर्षानुवर्ष त्या जुन्या डीपी आणि ट्रान्सफॉर्मरवर काम चालू आहे आणि ह्याच्यामुळे आपली तरुण मुलं, शाळेतली मुलं, गुरंढोरं जी काय असेल त्यांना धोका उद्भवतो आणि ह्याच्यासाठी पावसाच्या आधी हे सगळं करायला पाहिजे। आम्ही वारंवार मागणी करून प्रशासन बघत नाही आणि कोणच बघत नाही, तर ह्या सगळ्यांनी जायचं कोणाकडे? तो मेल्यानंतर 5 लाख रुपये गव्हर्नमेंट देतात, मुख्यमंत्री कोणामुळे ते आणि वायरमॅन भरती केले त्यांना काही त्याच्या अगोदर काहीतरी अरेंजमेंट करा। हा विषय कोण सोडवणार? लोकांनी जायचं कोणाकडे? 40 गावात अंधारात आहे, ते लहान मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचा पूर्ण संपर्क तुटलेला आहे, त्यांना अजिबात फोन बिन सगळे बंद झाले लाईट नसल्यामुळे। बालावल, कोणशी, तांबोळी, असनिया, घाटपी, फणसावडा, सरमळा, डाबी, सीतावाडी, फणसावडे, किती कार्यकर्ते हे केल्याने त्यांच्या मंत्र्यांनी। मी 10 वर्ष काम ग्रामपंचायती 10 वर्ष काम करतो साहेब। झाड जर लाईनला लागत असेल जबाबदारी कोणाची आहे काढायची? आमच्या कर्मचाऱ्याची। झाड म्हणजे फांद्या तोडणे, झाड तोडताय तुम्ही तुमच्या ह्याच्या कुठच्याही लाईनवरची झाडं तोडलेली नाहीत। आमच्या झिरमवाडीची तर एकही लाईनवरची साफ केलेली झाडं नाही। तुम्ही फक्त सर्वे करा, बघा आता कशा लाईन मदरी रोडला ना पेरूच्या झाडाच्या पासून फांद्या अशा आत गेलेल्या आहेत, ते पण आम्ही दाखवलंय सगळ्यांना। 3 महिने आले तर 3 महिन्याचा 54% बिल राहिली विचारता तोडून घेऊन म्हणजे सुविधा का नाही देत? म्हणजे सुविधा तर नाही आणि बिलाच्या वेळेला मात्र सगळे मागे लागतात, पैसेवाले शेतकऱ्यांच्या मागे लागतात। मुख्यमंत्री सांगतो आम्ही आमचं सरकार गरिबांचं सरकार, मेल्यावर 5 लाख रुपये द्या त्याला, त्याच्या कुटुंबांना। भीक नको ती सरकारची। हा दारोदारी सरकार आहे, कुठे आहे दारोदारी? मेल्यावर आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।